केवढी आहे बर मस्त मस्त बर घे विराज बाहेर घे बघा नवीन पाहुणा कुर्ली पकडताय आणि मला वाटतं तो सोडणार आहे एवढीशी आहे तो बघा हात घालू की नको आई करताय चावायच्या आधी आय नाही पकडलं पोरान हे अनिकेत हा बघ हा भाई ते कालबोंड आहे विराज कालबोंड आहे विराज ये इथे ग्लव्स दुसरी धापली बाहेर ना दुसरी झाली का भाई सब बहुत है खाली आली अगदी दाखव जरा विराज वर दाखव वर किती बघ आहे का एक तरी चार एक होती वर गेली अगदी नाही याक खाली आला मोठा याक मोठा खाली आला इथं वर टाकू का ग्लोव्ज हा टाकून ठेव वरती दाखव जरा हा दगडी चालाय दगडी चालाय लागला का हातात भेटला चौकट तोंड पकड फक्त बॉयर अब where is it? It's gone. आई जवळ नाचरड होईल दगडाच आहे वरच्या बात नाही लागला काय नीट पकड उघडे बाबा हे माझ्या पायच लागला चल आला काय दगडी केली ना आला पायच लागला म्हणजे नाही ना आम्ही येतोय 2 दिवस दिसतंय ना भेटला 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 इकडे पुन्हा हा इकडनं उंच पाण्यात ए ही बदलले हो अरे का रशी बदलली ती माझी आहे ती झाली तर तो त्यास वाटतंय त्याची आहे ती मोठी झाली काय तुला लावला आणायची हे हवे वा इथे अनिकेत ही दोन थांबले ते की एक पण नाही भेटला एकच होता एक तरी भेटला ना हा भाई ती दगडीत पण आहे हा दगडीत इथे आहे आतमध्ये आहेत हाय काय लागताय काय जाऊन दे सोड आणि लवकर तीन नीट पकडा खाल्लं त्यांनी भेटू दे तीनातले 2 तरी भेटू दे 2 मोठीच आहेत विराज पुढे नको जा एक इकडे बघ इकडं लागताय काय मस्त होती 3 थांबलेली एका ठिकाणी 3 होती मग एक तरी भेटला एक भेटला आगे 2 भेटलीत मस्त एकदा हात लागला की बाहेर जात ना हा घे खिशात नाही घ्यायचं आहे आणखी 2 आहे तेवढी तिथं थांब आणि पाणी पण नितळ आहे अरे नितळ पाण्याला खळखळाट फार
हे बे हो केवढी आहे बो कुवार चालत आलंच ना ते ना मी काढलो कसलं आलो अरे पकड नाही चावत आहे मासं तू इकडे फिरून ये शिवादा फिरून ये तू हे नाही इकडे बोलणी अय कुर्ली हाय चावलं सपोर्ट मासं पकड चावले वरती टाक इथं विराचं पाहिजे विराचं आपण फेक वरती धावणार नाही उलटी होती आम्ही जाते तुम्ही बघा गेलं थांबणार इथं हे बाबू आणि हा इथे मासं येतो अरे विरा तू थय दाखव तिथं मासं येतं त्यांनी मी पकडलेत ना हो का भेटलंय का दोन दोन तीन होते तिथे मासे आहे तिथेच आहे दगडी थांब रापू काय आई जावली एकाचे एक वरच अरे शिव्या कशाला देता तुम्ही पण ह्या बजात गेला शिव्या हा बघ या बघ विराच्या हे पकड अरे पकड ए, तिकडे गेला का बघ या यार काय यार काय सगळी गेली दगडा खाली गेली तिकडे एक आला वर हे बघ बाबा एवढं मी अरे काय शिव्या देता अरे कोकणी मग शिव्या येणार रे. हा बात तो सही आहे थांबी पण आता शिव्या देते मग चावली आहे चालू दगडीत बघ मासो आहे तो हो ना ही बघ च्या गावात अच्छा गावात पाण्यात बुवा नाही माझ्या बोयरा आहेत भेटला हा कोकणी माणूस माशां झाबली भरलंय आज कुर्ल्या तर 4-5च आहेत पण मासे चिक्कार आहेत नशीब आता मोबाईलचे कोलशे होते च्या गावात बाल बच गया मैं तो इसकी वजह से मैं बच गया बाल नहीं तो आज मेरा मोबाइल पानी में गिर जाता ये देखो मैं भीग गया मेरे मोबाइल के 12 बजने वाले थे अब रुक मैं ऊपर से जाता है यहाँ से इतना बुरा वक्त किसी का नहीं है और मैं देखो बुरा वक्त क्या मेरा तो सही वक्त चल रहा है ये देखो कितना बड़ा मछली है यहाँ पे त्या दगडीत घुसत जाता जिकडे होल भेटेल तिकडे घुसत जाता इच्छा कहा हुआ उधर से देखने में हे बघ हे किती अरे घे आता बघ रे आईची गाण हाय लय चल हे पूर लय शिव्या देतात मी उभं झाले ह्यांच्या सोबत आहे काय सांगता कोकणी माणूस शिव्या नाही देणार कसा वाटेल का बरोबर वाटतं हा शिवाय सर्व फुकट आहे फिलिंग असतं तरी ते येस कोकणी माणसाचे फिलिंग्स अरे शिव्या म्हणजे एक भावना व्यक्त होतं एक हा माध्यम आहे आता मग बोल ए बोई मी बोई तो कुर्ली आहे तर कसं वाटणार ते ए बो आई ती कुर्ली आहे काय कुर्ली नाही मासो आहे काय पण ते फिलिंग सांगतो तुला अरे ही बाई ती कुर्ली आहे कसं वाटेल ते आणि ते दिवस केवढी पूर्ण आहे वाढायला ये होय तिथेच आहे नाही होय हम्म. हे दगडीवरनं पाठी गेलो तो हवा असं असं इकडे परत गेलो हा. अयो काय अय वा का इकडे कालोखात काहीतरी झाबली टाकला नाही फोडणार ना हे बाई कालोखात टाकलं मी दाखवलं पण नाही हेच काय फोडणार नाही अरे पुढे पुढे जाता होतात दुसरं काहीतरी काढताय जो पोरी हा आधी गेला का आत गेला मग चल हाय तसं तुझा हो काठी आहे ए चल हो बघ ह्याच तिथे लागलाय तर काढताय तिथे काय माहित नाही बारका काय आहे तांब ना पोटिया का चुकमी आल्या तर अंडी खैनं काढलं बघ बाय हा बघ
घे अरे घे उडी अरे मेलेला आहे हो बघ 2 हातान पकडता मारला घेतला ना काय हा टाकला त्यानं काय रे असो तू बोलत हाय तिथं त्या पकडलं का